नमस्कार विद्यार्थी आणि बालमित्रांना, जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी मुलामध्ये आत्मविश्वास हवा आणि तो आत्मविश्वास मिळवण्यासाठी थोडा तरी संतांचा किंवा शिवरायांचा इतिहास ज्ञात हवा। आता प्रत्येकामध्ये काही ना काही कमी असते। भय, भीती, नुणगंड। बऱ्याच मुलांना वाटतं अरे आम्ही गरिबाचे, आम्ही कमी हुशार, आम्ही कसे मोठे होणार। परंतु गरिबाचा आणि कमी हुशार असलेला मुलगाही जीवनामध्ये मोठा होऊ शकतो, परंतु त्याच्यामध्ये जिद्द, उमेद, प्रेरणा, आत्मविश्वास निर्माण व्हायला हवा। एका विद्यार्थ्याला, एका मुलाला अभ्यासाचा फार कंटाळा, अभ्यासाची फार भीती किंवा तो फार कमी ठव होता, मठ्ठ होता, त्याला शिकायचंच नव्हतं। म्हणून तो बळेच त्याच्या आईनं 5वीमध्ये गेल्यावर शाळेमध्ये पाठवलं। अभ्यासाचा पहिला दिवस, शाळेचा पहिला दिवस, त्या दिवशी त्या मुलाला शाळेमध्ये पुष्पगुच्छ किंवा ड्रेस देण्यात आला। तो मागास समाजाचा मुलगा होता, वडार समाजाचा मुलगा होता। त्याची आई कुठेतरी खडी फोडत होती, त्याचा वडील दारू पिऊन वारलेला होता आणि अशा परिस्थितीमध्ये तो मुलगा शाळेमध्ये आईनं पाठवला। शाळेमध्ये तो जातच नव्हता तरीही आईनं पाठवला आणि त्या दिवशी पहिल्या दिवशी त्याला शाळेचा गणवेश देण्यात आला। त्यानं तो गणवेश अंगामध्ये घातला। गणवेश घातल्याच्या नंतर तो मागच्या बाजूला सर्वात मागं बसला आणि तेवढ्यामध्ये पुढं काहीतरी शिक्षक शिकवत असताना मागचा मुलगा त्याच्याकडे बोलकला। मागचा शेजारचा मुलगा त्याला म्हणला, अरे ती शाळेमध्ये 5वीला स्कॉलरशिप का काहीतरी असतं आणि ते लई अवघड असतं म्हणतात। आता आधीच याला हवस आणि त्याने पाडला पाऊस। लई अवघड म्हटल्यावर त्याच्या डोक्यामध्ये ते अवघड बसलं आणि तो मागच्या मागं उठून जे पळाला, धुमतकाट पळाला। तो त्याच्या आई शेतामध्ये 4-5 किलोमीटर खडी फोडत होते, पळत धावतच जाऊन त्या आईच्या समोर जाऊन उभा राहिला। आईनं विचारलं, का रे शाळा सुटली का? इतक्या लवकर कशी काय सुटली? त्यावेळेला तू म्हटला, नको नाही, मला लय अवघड वाटतं, मला लय कंटाळा येतो, मला नाही शिकायची शाळा। आई म्हटली, अरे कशाला आमच्यासारखं आयुष्यभर खडी फोडत काबाड कष्टामध्ये दुःखाचं जीवन जगतोस? शिकून सवरून काहीतरी बन। त्यावेळेला तो मुलगा, मला नको नाही, मला नाही शिकायची शाळा, मला लय अभ्यासाचा कंटाळा येतो, मला लय अवघड वाटतं, मला नाही शिकायची। असं करतो ना, तुझं ब्रासवर काम आहे ना, तू दिवसामध्ये ब्रासवर 1-2 ब्रास खडी फोडून 200-250 रुपये मिळवतेत, मी तुला थोडीफार मदत करेन, मला नाही शिकायची शाळा। त्यावेळेला आई म्हणली, मर मेल्या तुझ्या नशिबातच नाही, सुख तुझ्या नशिबातच नाही। म्हटल्यावर आईनं त्याच्या हातामध्ये हातोडा दिला। त्याला वाटलं बरं झालं सुटलो म्हटल्यावर मला सांगा, सुटलो म्हणजे तो खडी फोडायला लागला, हातोडा घेतला, बाजूच्या लहान दगडावर ठोके घालू लागला। आता मला सांगा, खडी फोडायचं सोपं असतं का अभ्यास करायचं? नक्कीच अभ्यास करायचं असं उत्तर मिळतं। अभ्यास करायचं सोपं, परंतु तो सुटलं वाटून खडी फोडायला लागला। लहान दगडावर हातोड्याने ठोके घालू लागला, लहान दगड फुटायला लागले। आता मला सांगा, 5वीच्या विद्यार्थ्यामध्ये किती ताकद असणार? 15-20 मिनिटातच तो ठोके मारता घामाघूम झाला आणि आईला म्हणला, आई पाणी। आईनं पाणी म्हटल्यावर जी बाटली आणली होती, अर्धे स्वतः पिली होती, ती बाटली त्याच्याजवळ दिली। घटाघटा तो पाणी पिला आणि परत त्याने हातोडा घेतला आणि परत ठोके मारायला लागला। ठोके मारता 15-20 मिनिटापर्यंत परत घामाघूम झाला आणि डोळे पांढरे करायला लागला, त्याला चक्कर यायला लागली आणि आईला म्हणला, आई पाणी। आईला म्हणला पाणी म्हणल्यावर आई म्हणली, अरे आत्ता अर्धी बाटली मी पिले होते, अर्धे तुला दिलं, आता कुठं राहिले पाणी? परंतु तो पाणी करू लागला, त्याचे डोळे पांढरे झाले, भोवळ यायला लागली, भोवळ येऊन खाली पडायला लागला, पाणी करत होता आणि तो पाणी परत होत असताना आई कासावीस झाली होती। अरे आता कुठून देऊ तुला पाणी? 3-4 किलोमीटर इथं वस्ती नाही, पाणी नाही, विहीर नाही, आता कुठून देऊ पाणी? म्हणून तो पाणी करत मुलगा खाली कोसळला आणि मुलगा पाणी करत असताना आई नाही रडायला लागली। आईला रडू कोसळलं, कसली मी अभागी आहे, आता याला पाणी देऊ शकत नाही, पाण्या वाचून मुलगा मरतो किंवा काय। आई खाली बसली आणि मुलाला मांडीवर घेतलं। मांडीवर घेत असताना मुलगा पाणी करत डोळे पांढरे करत होता आणि तो डोळे पांढरे करत असताना आईनं आंबाडा पोरगं मरतंय किंवा काय, आई मोठ्यानं रडू लागली आणि मग रडता
रडता रडता त्या रडणाऱ्या मुलाच्या, त्या पाणी पाणी करणाऱ्या मुलाच्या डोळ्यामध्ये, तोंडामध्ये आईच्या डोळ्यातील 4-6 अश्रू टिपकले. 4-6 अश्रू टिपकल्यावर मुलानं जिभेनं ते आसू त्याला ओलावा आला आणि मुलानं डोळे उघडले. मुलगा रडायचा थांबला आणि मुलानं डोळे उघडले. तेवढ्यामध्येच त्या कॉन्ट्रॅक्टदारची आणि BDOची गाडी घरकन ब्रेक मागत समोर येऊन थांबली आणि त्या बाईवर आईवर खेकसली. हे तुला काय अक्कल वगैरे? एवढ्या मोठ्या लठ्ठ्याला मांडीवर घेऊन बसलीस, तुला माहीत आहे ना खडी फोडायचं काम अर्जंट आहे. उद्या जर आपलं माप देता आलं नाही, खडी फोडून झाली नाही तर उद्या आपल्याला माप द्यायचं आहे आणि तुझी जर खडी फोडून झाली नाही तर तुझा महिन्याचा पगार देणार नाही, महिन्याचा पगार देणार नाही. असं म्हणताना आई उठली. त्याचं ओरडणं ऐकून आई जे उठली तसं ते पोरगं मातीमध्ये दगडावर पडलं. त्याच्या डोक्यातून रक्त यायला लागलं. पोरगं मोठमोठ्या रडायला लागलं. त्याचं रक्त पाहून आई रडायला लागली. तरी तो अधिकारी ओरडतच होता. तरी तो BDO करमाळ्या जवळच्या जेऊर गावच्या हद्दीमध्ये तो BDO त्याच्या आईवर आणि त्या मुलावर ओरडत, का रे तुला अक्कल वगैरे? शाळेचे कपडे काढून आमच्या कामाचा खोंबा काढायला कुठं तर पडलास मूर्खा, नालायक, तुला काय अक्कल? गाढवा, तुला काय कळतं का नाही? गाढवा, मूर्खा, बेशरम, नालायक, जेवढ्या व्याकरणातल्या शिव्या तेवढ्या त्या मुलाला दिल्या आणि त्याच्या आईवर परत जाता जाता ओरडला. तुला सांगतोय, तुझं जर आज खडी फोडून झालं नाही तर तुझा महिन्याचा पगार देणार नाही. तुला मी सांगितलं होतं खडीचं काम अर्जंट आहे, परवा आपल्याला उद्या इन्स्पेक्शन आहे, उद्या पॅचअप झालं पाहिजे. आणि असं ओरडून परत जाता जाता त्या मुलाला, गाढवा, शाळा शिकायचं सोडून कुठं आमचा कामाचा खोळंबा करायला आलास, असा गाढवा, मूर्खा, नालायक, बेअक्कल 100 शिव्या देऊन तो BDO निघून गेला. आई रडत होती. पगार मिळणार नाही, मुलाला जखम झाली, मुलगा मरतो किंवा काय, आणि मुलगाही मोठमोठ्यानं रडत होता, आई मोठ्यानं रडत होती. आणि दोघांना शेवटी एकमेकाकडे पाहून दोघंही रडत असताना त्या मुलानं रडणं थांबवलं. आईचा केवलवाना चेहरा पाहिला, आईचं रडणं पाहिलं आणि मुलानं थांबितलं. मुलगा थांबला आणि आईला म्हटलं, आई थांब, रडू नकोस, असं म्हणून मुलानं बाजूचा एक टोकदार दगड, एक कपची उचलली आणि शेजारच्या मोठ्या दगडावर एक अक्षर लिहिलं, एक वाक्य लिहिलं, रडू नकोस, म्या साहेब होणार आणि त्याच्यापेक्षा मोठा साहेब होणार. ज्यानं तुला रडवलं, मला एवढ्या शिव्या दिल्या, त्याच्यापेक्षा मोठा साहेब होणार. त्यानं कपची फेकून दिली आणि जे धुमतकाट 90च्या स्पीडनं पळाला आणि शाळेत जाऊन बसला. त्याला अभ्यासाचा खूप कंटाळा होता, तरीही त्याच्यामध्ये त्याच्या शिव्यांनं किंवा आईच्या रडण्यानं जिद्द निर्माण झाली होती की मी शिकणार. आणि तो शाळेत जाऊन बसला. त्याला काहीच येत नव्हतं, तरीही त्यानं मन लावून जे शिक्षक शिकवतात ते ऐकू लागला, अभ्यास करू लागला आणि 5वीला पास झाला. 7वीला 50%, 10वीला 60%, 12वीला 70%, असं त्याच्यामध्ये जिद्द निर्माण झाली आणि तो पास होत गेला. आणि त्याला काय व्हायचं होतं तर साहेब व्हायचं होतं. याच्यापेक्षा मोठं साहेब व्हायचं होतं. त्याच्या आईला रडवलं, त्याला 100 शिव्या दिल्या. त्याच्यापेक्षा मोठं साहेब होण्यासाठी काय लागतं तर ती पुस्तकं त्यानं विकत घेतली. आणि 12वीला त्याच्या अंगामध्ये ताकद आली होती. तो सकाळी 6ला जायचा, 10पर्यंत खडी फोडायचा, मदत करायचा, 200-250 रुपयाचं काम करायचा आणि स्वतःच्या कष्टाच्या पैशानं त्यानं जी पुस्तकं लागतात ती पुस्तकं विकत घेतली. MPSC, UPSC, केंद्राची, राज्याची, आयोगाची जी परीक्षा द्यायची असते त्या परीक्षेसाठी लागणारी जी पुस्तकं असतात ती पुस्तकं विकत घेतली आणि कॉलेजला गेला. तिथे त्यांना कुठंतरी कामधंदा करून तिथंही त्यानं शिक्षण घेतलं आणि शेवटी BAला 70-75% मार्क मिळून तो पास झाला. आणि त्यानं तोपर्यंत जी पुस्तकं आहेत ती घेतली होती, ती तयारी त्याने केलीच होती. आणि पहिल्याच वर्षी त्यानं MPSC, UPSC दोन्ही परीक्षाची तयारी केली. इतका अभ्यास केला, पहाटे 5 वाजेपर्यंत अभ्यास केला आणि त्याच्यामध्ये जिद्द निर्माण झाली होती की मला साहेब व्हायचे. साहेब होण्यासाठी जे कष्ट करावे लागतात ते अख्खं कष्ट त्याने केले. आणि पहिल्याच वर्षामध्ये त्याने केंद्राची आणि राज्याची दोन्ही आयोगाच्या परीक्षेची, MPSC, UPSC परीक्षेची तयारी करून त्यानं अभ्यास करून परीक्षा दिली आणि पहिल्याच वेळेला तर दोन्ही परीक्षामध्ये तो पास झाला. पहिल्याच प्रयत्नामध्ये तो कलेक्टर झाला आणि करमाळ्याच्या जेऊरमधल्या एका खेडेगावचा वडाऱ्याचा काळा कुट्ट मुलगा पहिल्याच परीक्षेमध्ये कलेक्टर झाला. तो का कलेक्टर झाला
त्याला अभ्यासाचा कंटाळा होता, तरीही त्याच्यामध्ये जिद्द निर्माण झाली. ही जिद्द का निर्माण झाली तर त्याला त्याच्या आईला कुणीतरी रडवलं होतं, त्याला कुणीतरी शिव्या दिल्या होत्या. कलेक्टर झाल्यावर त्याची पोस्टिंग सोलापूरला झाली. सोलापूरला पोस्टिंग झाल्याच्यानंतर करमाळ्याचा जो BDO होता ना, तोपर्यंत त्याचंही प्रमोशन झालं. तसा उपमुख्याध्यापकाचा मुख्याध्यापक होतो, शिक्षकाचा उपमुख्याध्यापक होतो, मुख्याध्यापक होतो. प्रमोशन होऊन तशी त्याची सोलापूरला पोस्टिंग होऊन तो CO झाला होता. उपकार्यकारी अभियंता म्हणून तो सोलापूरला ज्यानं जो BDOनं ज्या मुलाला शिव्या दिल्या होत्या तो तिथं पोस्टिंग झाली होती. आणि पहिल्या दिवशी सगळे अधिकारी, CO, उपकार्यकारी अधिकारी, क्लार्क, 10-15 स्टाफ, कोणता नवीन कलेक्टर आपल्या गावामध्ये आलेला आहे, सोलापूरला आलेला आहे, त्या सोलापूरमध्ये त्या कलेक्टरच्या स्वागतासाठी सगळा स्टाफ सज्ज होऊन अप टू डेट उभा होता. कलेक्टरनं दरवाजामधून एंट्री घेतली. एंट्री घेतल्यावर सगळ्यांनी त्याला पाहिला. वडाऱ्याचा एक काळाकुट्ट मुलगा जर्किन घालून किंवा सफारी घालून प्रवेश केला होता. सगळ्यांनी त्याच्याकडे लक्ष गेलं आणि त्यानंही जवळ येताना पाहिले. सगळे 10-12 अधिकारी त्याच्या स्वागतासाठी सज्ज होते. सगळ्या अधिकाऱ्यावरून त्याने नजर फिरवली आणि नजर फिरवत असताना त्यातला एक अधिकारी त्याला ओळखीचा वाटला. एक अधिकारी ओळखीचा वाटला. कोणता अधिकारी असेल तो? तर ज्यानं त्याला शिव्या दिल्या होत्या आणि त्याच्या आईला रडवलं होतं, तोच अधिकारी इथं उपकार्यकारी अभियंता म्हणून सोलापूरला प्रमोशन होणार होता. तो अधिकारी त्याला ओळखीचा वाटला. आता मला सांगा, ज्या अधिकाऱ्यानं त्याला एवढ्या शिव्या दिल्या होत्या, त्याच्या आईला रडवलं होतं आणि तोच अधिकारी त्याच्या अंडरमध्ये आलेला आहे, तर त्या अधिकाऱ्याला पाहून त्यानं काय केलं पाहिजे? काय केलं पाहिजे? काही मुलं उत्तर देतात का त्याला काढून टाकलं पाहिजे किंवा त्याला सजा दिली पाहिजे. परंतु मित्रांनो, त्याने काय केलं माहिती आहे? तो संत पावलानं त्या अधिकाऱ्याच्या जवळ गेला. त्या अधिकाऱ्याच्या जवळ गेला आणि त्याच्या पायावर वाकला, पायावर हात ठेवले, त्याला नमस्कार केला, वाकून नमस्कार केला. त्यावेळेला तो अधिकारी मागं सरला. अहो साहेब, तुम्ही कलेक्टर आहात, तुमची पोस्ट माझ्यापेक्षा मोठी आहे, तुम्ही माझ्या त्यावेळेला तो कलेक्टर झालेला मुलगा म्हणला, मला माहीत आहे माझी पोस्ट तुमच्यापेक्षा मोठी आहे का लहान आहे हे कळण्याइतका मी नक्कीच हुशार झालेलो आहे. पण मी कलेक्टर आहे, मी तुमच्या पाया पडलो, याच्यासाठी पाया पडलो का तुम्ही तर ज्या वेळेला माझ्या आईला एवढं रडवलं नसतं, मला 17 शिव्या दिल्या नसत्या, तर माझ्यामध्ये जिद्द निर्माण झाली नसती आणि मी कुठंतरी माझ्या आईबरोबर आज खडी फोडत असतो. मी आज जो कलेक्टर आहे तो फक्त तुमच्यामुळे, म्हणून तुमच्या पाया पडलो. मला सांगा, त्या विद्यार्थ्याला अभ्यासाचा कंटाळा येत होता, अवघड वाटत होतं, तरीही तो कलेक्टर झाला. त्याचं कारण त्याच्यामध्ये जिद्द निर्माण झाली होती. त्याच्या आईला कोणीतरी रडवलं होतं, त्याला शिव्या बसल्या होत्या. मग मला सांगा, कोणत्याही विद्यार्थ्याला आजकाल अभ्यासाचा कंटाळा नसतो. फक्त त्याच्यामध्ये जिद्द, उमेद, आत्मविश्वास निर्माण व्हायला हवा का मला काहीतरी बनायचं आहे, मला काहीतरी, माझे आईवडील मला शाळेत पाठवतात, माझ्यासाठी काबाड कष्ट करतात आणि त्यांच्या कष्टाचं चीज करण्यासाठी किंवा मला काहीतरी व्हायचं आहे, एवढं त्याच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण व्हायला हवा, त्याच्यामध्ये जिद्द निर्माण व्हायला हवी. एवढंच मला या निमित्तानं सांगावं वाटतं. कारण सगळ्यांनाच काही शिव्या देण्याची गरज नसते. कारण प्रत्येक मुलगा आजकाल हुशार असतो, मुलांना अभ्यासाचा कंटाळाही नसतो. फक्त त्याच्यामध्ये जिद्द निर्माण व्हायला पाहिजे की मला काहीतरी बनायचं आहे, तर तो मुलगा नक्की बनू शकतो. एवढंच मला या वडाऱ्याच्या मुलाच्या उदाहरणातून सांगावं असं वाटतं. धन्यवाद.